सर्वपिता बापा सर्गाने पृथ्वीच्या रचनाला आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सौम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकाळ मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो सामन्यातलो जीवन झालो सर्गात चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थैता जीवानी मेल्यांची उंचवी करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता भक्तांचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आमी आमचे सुकेल्या बक्षितांव तशी आमची पातकां बगस
आणि आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निबार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा ह्या कॅम्पसा भितर तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदां सर्वदा. आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्णतेपासून हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार बारता ऑनलाईन ऑफलाईन ताची गरज तुझ्या मुखार बारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उभारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पशाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकार शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे बरोस काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या मोगाळा परिपूर्णतेपासून जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्त्यान बघ तुझ्या कृपेन बघ तुझ्या दैवी सक्त्यान बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट
कडेन कशा बशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची कापड जेजूच्या कडेन कशा बशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा बशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा बशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा बशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खून आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपूर्णापासून मोगाळा इष्टा जेजू पासत संपूर्ण आमकां जायत्यो पिडा आसात मोतीचें समाधान ना जायत्यो संगती आसा आतां सोम्या सांगाता एक जावन मागया जेजूचे आशीर्वाद घेवया येदा व्हडा सक्रामेंत हे देवा वेचीत सक्रामेंता काल तुझ्या कश्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुज्या चडवणेचो फळ सदांत आमचे थंय आमी बगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससना